नमस्कार मित्रांनो, मी पंकज सूर्यवंशी तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप स्वागत करतो। मित्रांनो, गेली 8 ते 10 महिन्यांपासून कोरोना म्हणजेच कोविड-19 हा रोग आपल्या देशात किंवा जगभरात पसरला आहे। तर मित्रांनो, यामध्ये एक शब्द येत होता वॅक्सिन। तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की वॅक्सिन म्हणजे नेमकं काय, ते पण सोप्या आणि सरळ भाषेत। चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया। मित्रांनो, वॅक्सिन म्हणजे जनरली मराठीमधून आपण म्हणू शकतो लस होय, जी आपल्या शरीरात होणाऱ्या रोगास लढण्यासाठी विकसित केली जाते। म्हणजे आपल्या शरीरात टाकण्यासाठी वॅक्सिन वापरली जाते, जेणेकरून आपली रोगप्रतिकार शक्ती वाढू शकते। जनरली आपल्या शरीरात पॅथोजन म्हणजे रोगकारक हे जेव्हा एंटर करतात, तेव्हा बॉडीची इम्युन सिस्टीम ही आपल्या बॉडीला प्रोटेक्ट करण्याचं काम करते। जर मित्रांनो इम्युन सिस्टीमची ताकद कमी पडत असेल तर वॅक्सिन वापरली जाते। आता मित्रांनो, इम्युन सिस्टीम ही नक्की काय असते? इम्युन सिस्टीम ही रोगप्रतिकार शक्ती असं मराठीमध्ये म्हणू शकतो। मित्रांनो, यामध्ये वॅक्सिन आणि अँटीबॉडी असे दोन शब्द यामध्ये आपल्याला आढळतात। तर वॅक्सिन म्हणजे लॉंग लास्टिंग म्हणजे जास्त काळ टिकण्यासाठी आपण वॅक्सिनचं प्रोडक्शन करतो, आणि अँटीबॉडी म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात केलेली मलमपट्टी असं त्याला म्हणू शकतो। आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे टप्पे या व्हिडिओमध्ये बघू आपण। वॅक्सिन ही कशी विकसित केली जाते? वॅक्सिन ही त्या व्हायरसचा एखादा पार्ट, त्याचा एखादा प्रोटीन, त्याचं मेम्ब्रेन हे घेऊन ती बनवली जाते आणि आपल्या शरीरात इंजेक्ट केली जाते। त्यामुळे शरीराची इम्युन सिस्टीम ही फार बळकट होते आणि शरीर त्या रोगास लढण्यास समर्थ होते। आता तुमच्या मनात प्रश्न पडत असेल की व्हायरस आपल्याला इन्फेक्ट करतो, तोच आपण आपल्या शरीरात टाकतो, तर त्याचा आन्सर काय? तर मित्रांनो, त्याचा आन्सर असं की तो जो व्हायरसचा तुकडा किंवा एखादा प्रोटीन किंवा त्या व्हायरसचं मेम्ब्रेन आपण जो घेतो ते इनॅक्टिव्ह स्वरूपात असतं, म्हणजे ते ऍक्टिव्ह नसतं। तर मित्रांनो, यामुळे आपण वॅक्सिन जनरेट करू शकतो। मित्रांनो, वॅक्सिनच्या 6 महत्त्वाच्या प्रक्रिया आहे, त्या आपण जाणून घेऊया। त्यामध्ये 1 नंबरची प्रक्रिया, यामध्ये वैज्ञानिक व्हायरसचं विश्लेषण करतात। नंतर 2 नंबरची प्रक्रिया, यावरून वॅक्सिन तयार केली जाते। 3 नंबरची प्रक्रिया, यानंतर ती कोणत्याही प्राण्यावर पहिल्यांदा टेस्ट केली जाते। 4 नंबरची प्रक्रिया, यानंतर ती माणसाला इन्सर्ट केली जाते आणि चेक केलं जातं। त्यानंतर मित्रांनो, गव्हर्नमेंटची 5 नंबरची स्टेप, गव्हर्नमेंटची परवानगी भेटणं आवश्यक आहे, आणि सगळ्यात शेवटची 6 नंबरची स्टेप, नंतर ह्या वॅक्सिनचं प्रोडक्शन सुरू होतं। सध्या कोविडची वॅक्सिन बनवण्यासाठी वेळ का लागत आहे? मित्रांनो, हे पण आता सध्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे। मित्रांनो, जनरली वॅक्सिन विकसित करण्यासाठी कमीत कमी 10 वर्ष लागतात आणि जास्तीत जास्त 50-60 किती पण वर्ष लागू शकतात, कारण HIV याची वॅक्सिन अजूनपर्यंत आली नाही। ते सांगताय की 2030 पर्यंत येऊ शकते, म्हणजे जवळपास 50 वर्षाचा अवधी HIVची वॅक्सिन बनवण्यासाठी लागलाय। पण वैज्ञानिक जसे काम करू राहिले त्यानुसार 1 किंवा 1.5 वर्षात कोविडची वॅक्सिन ही तयार होईल असं त्यांचा दावा आहे। सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोविडचा जो पटल आहे तो थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे, की त्यामुळे तो वेगवेगळ्या स्वरूपात दिसतो आणि त्यामुळेच तो स्वतःला चेंज पण करू शकतो। त्यामुळे वॅक्सिन बनवण्यासाठी फारच वेळ लागत आहे। मित्रांनो, आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल। मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।